शीतल बल्लाळ यांनी सनी आठवलेचे आरोप फेटाळलेले आहेत। पोलिसांवर दबाव टाकण्यासाठी खोटे आरोप केले जात आहेत असं पोलीस अधिकारी शीतल बल्लाळ यांनी म्हटलंय। फेक करन्सीच्या गुन्ह्यातल्या अटकेपासून वाचवण्यासाठी दिशाभूल केली जात असल्याचं देखील पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे। सनी आठवले आत्ताच एका मोठ्या खुनी हल्ल्यामध्ये फरार आहे। फरार असताना अशा ऑडिओ क्लिप तो टाकत आहे। याचे कारण असं आहे की फेक करन्सी गुन्ह्यामध्ये बनावट चलनी नोटा सापडल्या त्या बीडमध्ये, यामध्ये सनी आठवले आणि अक्षय आठवले याचा सहभाग निश्चित होत आहे। त्यांच्या विरुद्ध पुरावा मिळत आहे। त्यामध्ये अटक करू नये, पोलिसांवर दबाव तयार व्हावा यासाठी अशा प्रकारची गोष्ट तो करू शकत असेल, परंतु यामध्ये ही गोष्ट खोटी आहे, ही क्लिप खोटी आहे अशा प्रकारचा माझा आवाज नाही। आणि याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करत आहोत।